आंब्याचं रायतं. आंबे खूप येतात, रायवळ आंबे घ्यायचे रायत्यासाठी. आणि प्रकार एक मी अगोदर दाखवलाय, जो माझ्या सासूबाई पारंपरिक ऑथेंटिक प्रकार करायच्या. छान लागतं ते सुद्धा रायतं. हा थोडा वेगळा मालवणातलाच आहे रायत्याचा प्रकार. कारण रायतं हे मोस्टली मालवणामध्येच मला असं वाटतं की बऱ्यापैकी चवदार बनवलं जातं. 4 रायवळ आंबे घेतलेत, उकडून घ्यायचे आहेत. स्वच्छ धुवून उकडून घेणार आहोत आपण. मी कढईमध्ये उकडवून घेते. तुम्ही कुकरमध्ये 2 शिट्या मारून सुद्धा उकडून घेऊ शकता. तर आता पहिलं हे उकडवायला ठेवूया. आपले आंबे अर्धे कच्चे आंबे आहेत, ते आंबट गोड शिजले आहेत. तर गार होऊ दे, तोपर्यंत आपण मसाला रेडी करूया रायत्याचा. त्याच्यासाठी मी घेतलं आहे लसूण. भरपूर लागते या रायत्याला, तर ती एक छान चव येते. सुक्या मिरच्या 5-6, तिखट आंबट गोड अशी त्याची एक टेस्ट असते. लसूण वाटणात थोडी, आणि फोडणीला भरपूर घेणार आहोत आपण. मेथी दाणे साधारण पाव चमचा. मी 2 लसूण कांदे घेतले, एक वाटणात आणि एक फोडणीसाठी. ओलं खोबरं साधारण अर्धी वाटी नाही, अर्ध्या वाटीपेक्षा थोडं कमी, म्हणजे अर्धी कवड असते ना तेवढं, त्याच्यापेक्षा कमी. हळद पाव चमचा, जिरे अर्धा चमचा, धने अर्धा चमचा. आता ह्याचं मऊ पेस्ट, आलं राहिलं आहे आपलं, आलं घालूया. मऊ पेस्ट करून घ्यायचे मिक्सरला. छान एकदम मऊ पेस्ट झाली पाहिजे आलं. आता हे छान पाणी घालून गरगरीत वाटून घेऊया. गरगरीत म्हणजे मऊ. आपलं वाटण झालं आहे वाटून. आता आपले आंबे सोलून घ्यायचे. थंड झालं, थोडे गरम आहेत, आणि ना त्याच्या चमच्याने काढून घ्यायचं. दोरे दोरे पाहिजेत खरं रायत्याच्या आंब्याला ना, असे दोरे दोरे पाहिजेत, तर त्या रायत्याला एक चव आणि मजा, रायत्यातला आंबा खाण्याची मजा येते. रायवळ आंबेच मस्त लागतं, आंबट गोड आणि तिखट. आणि हा आंबा आपण आहे ना पहिले सोलून घेऊया, जरा गार होते मग दाखवते. सोलून घेते सगळे. त्या आंबे आहे ना गार आहे, आपलं गार होऊ दे, जरा गरम आहे. छान ते हाताने ना असं सगळं कोवळून घ्यायचं. काही जण मिक्सरला लावतात, पण मी मिक्सरला नाही लावत, कारण हातानेच त्याला चिवळलं ना असं मस्त असं दोरे दोरे त्याचे राहतात. असं हे आंबा आहे ना जरा गार होते, आपण चिवळून घेऊया हाताने. वाटण बघा मस्त लाल रंग मऊ असं वाटून झालं. गॅसवर आपण पॅन ठेवलंय, तेल कडकडीत 2 चमचे तापलं की आपले फोडण्या जाणार आहेत. फोडणीत काय काय वापरणार आहे ते दाखवते. थोडं गूळ घेतलंय मी. तेल चांगलं तापलं की राई, जिरं नाही कारण जिरं ऑलरेडी आपण वाटणात टाकलंय. तुम्हाला दाताखाली असं आवडत असेल तर अगदी पाव चमचा टाकू शकता. बाकी हळद, तिखट, मिरच्या सगळं टाकलंय आपण. एक हिरवी मिरची तुम्ही फोडणीमध्ये टाकू शकता. लसूण ठेचून घ्या किंवा उभा चिरून घ्या आवडीनुसार. कढीपत्ता, थोडी कोथिंबीर. हे छान आपण लसूण छान लाल झाली पाहिजे फोडणीमध्ये. लसूण छान परतली गेली आहे. आता हिंग साधारण अर्धा चमचा. हिंगाचा खमंग असा दरवळलाय आपलं वाटण. नंतर मिक्सर घेऊन आपण पाणी ऍड करायचंय.
छान उकळी येऊ दे. उकळी आली की आपण आपले आंबे सोडणार आहोत. त्याच्यामध्ये थोडं अजून पाणी लागेल. थोडंसं घट्ट वाटतं, ॲक्च्युली घट्टच असतं. गॅस थोडा मोठा करते. घट्ट म्हणजे असं थपथपीत असतं. भाकरीबरोबर खाता आलं पाहिजे, चपातीबरोबर. मालवणात राईसबरोबर पण हे खातात आणि खरंच खूप छान लागतं. ह्याच्यामध्ये आपलं गोड, आंबट गोड असतात. अर्ध्या कच्च्या आपण घेतल्यात कैऱ्या. मीठ चवीनुसार. गूळ कमी जास्त कसं पण आवडेल, तुम्हाला जसं आवडेल तसं, पण थोडं जास्तच घालतात. 1-2 सुपारी एवढं, कारण हे आंबट गोड तिखट अशीच त्याची खरं चव असते. रंग पण बघा मस्त आला मिरचीचा. त्याला चांगली उकळी येऊ दे. तोपर्यंत आपले आंबे चिरडून घेऊया. थंड झाले आणि हे असे त्याला चिरडून घ्यायचं आहे. मालवणीमध्ये कोळून घेतलंस काय बोलतात. हे असं छान मिक्सरला नाही लावत आहे मी. काही जण मिक्सरला लावतात, पण ॲक्च्युली खरं मिक्सरला ते नाही लावत. असं चिवळूनच घेतात आणि बाटीसकट आपण त्याच्यात हे सगळं सोडणार आहोत. पण रश्श्याला एक चांगली उकळी येऊ दे. नंतर चांगली उकळी आली आहे. आता आपला आंबा ताट धुवून थोडं पाणी ॲड करूया. छान उकळून 5 मिनटं उकळायचं आहे, जास्त नाही. त्याच्यामध्ये छान सगळं एकजीव झालं पाहिजे. ताट थोडंसं धुते आणि पाणी ॲड करते. छान उकळी आली आहे. गार्निशिंग कोथिंबीर वरण भरपूर. मस्त गरमीच्या दिवसात आंब्याचं रायतं करून बघा. तोंडाला चव आल्याशिवाय राहणार नाही. तापात वगैरे राईस बरोबर, भाकरी बरोबर, चपाती बरोबर, पुरी बरोबर आस्वाद घ्या. नुसतंही खा. मस्त आंब्याचे रायते.